Kublai yipi baru kini gilongki kubor bamdagasni. Kajingkul mar kalami ha kalyan Maharashtra hadian bagi borsun shar kirapan pra ya gadur budha ba kajaga ken mau memorial ha kapor jong kajingpan ko jaka nedi Molisian Drive kabla pelong da ka sarkar. Ki mong Buddhist bad kinong kershan jongki kila pelong ya kajing yakhi kabajai jai bad katu katne naki kila yeng hakmat ki bulldozer ban persyang khanglat ya kajingpan pra. Kinong yaki ki keno balasyo iki mong da ki ding bat latan jubono yaki na kate kejaka shuaban beteng ya kejing pinpra. Kani kejing ja kelapen mi ya kejing bitar ke bajur hapning kejat beri Buddhis ki balapen pau ya kejing snokya halor ke rukam balale ya kinong yaki bat halor kejing pinpra ya kejaka kabaki ken bakalong kabakentang. Bat kabadan jing ya day bat jing mani ba ka jing kin mau hadu menta ki bor sin shar kim pat ai kanu gunu jawab halor kini ki jing kin no लोकांना पण शांत आम्ही करायला लावतोय आणि मग हा प्रकार काय साहेब बोले एवढे असं कमिटी 2-4 दिवसात मीटिंग आयोजित करतो हे अपमान आहे काय सांगा बंतीजी प्लीज प्लीज नाही कोणी कापलं मग हा साहेब तुम्हाला ऑर्डर तर असायला पाहिजे तुम्हाला आपण पण होतो ना साहेब आपण ऑर्डर आहे का साहेब त्यांच्या खोटं बोलू नाही शकणार फेसबुकला व्हायरल करा है ना आता आम्ही पण तुमच्यासारखं हे करू का हे तुम्ही न विचारता हे तुम्ही मूर्त्या काढणं हे गाडी कोणाची आहे गाडी काढा आता गाडी काढा हे गाडी बाहेर करा बंद करा आता तुमची आम्हाला तुम्ही आम्हाला समाधानी तर होऊ द्या आम्हाला तुम्ही हे बघा आता इकडे चालू आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला आम्ही हे करू हे बघा इकडे चालू आहे आता हो थांबा हे जगना थांबा नाही आमच्यावर तुम्ही पुढे झाला आता हे थांबा म्हणते आम्हाला गोडा झाला तुम्ही आता गोडा झाला आमच्यावर तुम्ही आता गोडा झाला आमच्यावर गोडा झाला तुम्ही आम्हाला पण गोळ्यात हे मत मारो बंती जी रुको हिंसक नहीं होना है बंती जी कोई भी हिंसक नहीं होना है अभी अपन को शांति से करना है अभी बंती जी कोई भी हिंसक नहीं होना है बंती जी रुको बंती जी हो हिंसक होऊ नका भंतीजी हिंसक होऊ नका काही हिंसक नका हो आपण चुकी देऊ नका हिंसक होऊ नका भंतीजी सांभाळून घ्या सांभाळून या इकडे पण तोडले तिकडे पण कापून टाकले तिकडे पण कापलं हे बघा हे काढा भंतीजी हो उपर काढा भंतीजी मूर्ती उघडी करा त्यांना बोलू हिंसक होऊ नका बोललो आमच्या जीवाला काही झालं भंतीजींनी तुम्ही सोडून घ्या नाही पण हे आता आम्ही माहिती आहे का पूर्ण महाराष्ट्राला पूर्ण देशाला सांगणार आम्ही की तुम्ही आम्हाला एका साईडला एंगेज करताय आणि एका साईडला तुम्ही मूर्त्या काढताय एवढी दादागिरी चालू आमच्या मूर्त्या हिंसक होऊ नका संघाला विनंती आहे हिंसक होऊ नका आपण शांततेच्या मार्गाने संयमाने घेऊया सगळ्यांना विनंती आहे पोलीस प्रशासनाने सहकार्य करावं आम्हाला साहेब काय चालू साहेब मार्गदर्शन मग तोडलं तुम्ही ऐकत साहेब घ्या समजून सांगा दाखवतो शांती लय झाली आता तुमच्या शांत घ्या बंतीजी शांत घ्या दगड वगैरे नका करू शांत घ्या शांतता घ्या थोडी शांतता घ्या हे बघा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात
दडपशाही सुरू आहे. शांतता बोलतोय मी, करू नको. नाही मी शांत घेतलं. हे ना